हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज 18वा अध्याय आपण शिकणार आहोत आणि आज शेवटचा दिवस आहे. काल थोडासा 18वा अध्याय आपण 40 श्लोक बघितले. आता त्याच्या पुढचे श्लोक आज आपण शिकणार आहोत. पण प्रथम मंगलाचरण. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नमः ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामीन इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते प्रणमामि हरि प्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. अध्याय चालू करण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही 19 दिवस रोज तास दीड तास येऊन बसताय आणि ऐकताय, खरोखर आनंद श्री श्री राधा गोविंद यांचा आहे. तर आपण श्री श्री राधा गोविंदांना साष्टांग नमस्कार करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊन हा अध्याय चालू करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली आणि त्यांच्यामुळे हा उपक्रम घडतोय, तर त्या श्रील प्रभुपादांना सुद्धा दंडवत प्रणाम, त्यांचे आशीर्वाद घेऊया आणि मग या अध्यायाचा अध्ययन चालू करूया. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला, या स्लाइड्स तयार केल्या, त्या नामानिष्ठ प्रभूजींना आणि प्रेमा माताजींना ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, त्या दोघांनाही माझा साष्टांग नमस्कार. त्याचप्रमाणे को-होस्ट, ऍडमिन्स पल्लवी माताजी, कुमुद माताजी, टेक्निकल टीम, या सर्वांचा हात खूप मोठा आहे. तुम्हाला बोलताना फक्त मीच दिसते, पण माझ्या पाठीमागे प्रचंड मोठी टेक्निकल टीम आहे, तर त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद आणि प्रणाम. आता आपण चालू करूया. काल आपण जिकडे थांबलो होतो आता इकडनं आपल्याला आज चालू करायचं. तर आता काल एक आपण काय केलं त्याचा छोटासा रिकॅप मी घेते. काल आपण बघितलं की अर्जुनानी प्रथमच प्रश्न विचारलाय कृष्णाला की कृष्णा त्याग आणि संन्यास याबद्दल मला विस्ताराने सांग. मग कृष्णाने सांगितलं त्याग म्हणजे काय, जेव्हा आपण कर्म करतो पण त्या फळाचा पूर्णतः त्याग करतो त्याला त्याग म्हणतात.
आणि संन्यास म्हणजे काय? कुठलंच कर्म करायचं नाही. भौतिक इच्छांच्या आधारित जी कर्म आहे ती कर्म करायची नाही. पण असं नाही की कुठलीच कर्म नाही करायची. कृष्णाने सांगितलं यज्ञ, दान, तप ही कर्मे सर्वांनी केलीच पाहिजेत आणि या कर्मानी महात्मे सुद्धा शुद्ध होतात. तर हे झाल्यानंतर मग कृष्णाने कर्माबद्दल सांगितलंय, त्याचा व्यवस्थित अनालिसिस केलाय. आता कर्म सिद्धीस नेण्यासाठी 5 कारणे त्यांनी सांगितले. आपल्याला असं वाटतं की कर्म हे मी केलं, पण असं नसतं. त्याचे 5 घटक सांगितले आणि त्या 5 घटकांपैकी जो महत्वाचा घटक आहे तो म्हणजे परमात्मा. त्यांनी जर अनुमती दिली तर आपण जे कर्म केले, आपण त्यात खूप प्रयत्न घातलेले आहेत आपले, तरच त्याची अनुमती असेल, तरच ते जे कर्म आपण करतोय, जे कार्य करतोय त्याला यश प्राप्त होतं. तर काल आपण बघितलं. मग त्याच्यानंतर कृष्णानी कर्मावर खूप सखोल अनालिसिस केलेला आहे. म्हणजे कर्म करण्यासाठी ज्ञान लागतं, कर्ता लागतो, त्या कर्त्याची बुद्धी लागते. तर अशा विविध गोष्टी ज्या आहेत या पूर्णतेने आपल्याला कृष्णाने समजावून सांगितलंय. म्हणजे कर्म करण्या पाठीमागे सुद्धा जी बुद्धी आहे, ज्ञान जे आहे, तो कर्ता कसा आहे, कुठल्या गुणांमध्ये आहे, हे सगळं जेव्हा आपण बघतो ऑल राऊंड पिक्चर, मग तेव्हा आपल्याला जास्त लक्षात येतं की असं आपण अमक्या गुणात असलो तर मग आपलं ज्ञान कसं असणार आहे, हे सगळं आपल्याला लक्षात येतं. सर्वांना म्यूट केलंय का? मधून आवाज येतोय. हो माताजी म्यूट केले, बट त्यांना अनम्यूट करायचं करता येऊ शकतं. म्यूट करून देऊ का सर्वांना? नाही, आता मी केलेलं आहे. नाही थांबा, हे नाही माताजी मी करते, तुम्ही परत स्वतःला अनम्यूट करा. अनम्यूट करा माताजी तुम्ही. चला आता आपण चालू करूया. कुमुद माताजी आहेत ना? कुमुद माताजी नाही आहेत का त्या? बरं चालेल. हरे कृष्ण माताजी. नाही आहेत ना त्या? नाही येत. बरं ठीक आहे, मी वाचते 18.42. शमोदमस्तप शौचम शांतिरार्जवमेव च ज्ञानं विज्ञानमास्तिक्यं ब्रह्म कर्म स्वभावजम्. हरे कृष्ण. श्लोक नंबर 42. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणांनुसार ब्राह्मण कर्म करतात. हरे कृष्ण. आता काल नाही तुम्हाला 4थ्या अध्यायात वर्णाश्रमाबद्दल माहिती दिली होती. म्हणजे आपण आपल्या गुणाप्रमाणे आपला वर्ण जो आहे तो ठरतो. जर आपण सत्व गुणात असो, सत्व गुणामध्ये आपण जर स्थित असू तर आपण ब्राह्मण होतो. जर रजोगुणात असू तर क्षत्रिय. जर थोडा रजोगुण आणि थोडा तमोगुण असेल तर आपण वैश्य होतो आणि पूर्ण तमोगुणात असेल तर आपण शूद्र होतो. तर आता सध्या काय आहे, आपली जी जात आहे ती आपल्या जन्मावर, आपण कुठल्या कुळामध्ये जन्माला आलोय त्यावरती
ठरते. पण खरं तसं नसून हा जो वर्णाश्रम आहे हा गुणांवर आधारित आहे. आणि श्रील प्रभुपादांना जगभर वर्णाश्रमाची स्थापना करायची होती, पण हे त्यांचं स्वप्नच राहिलं. हे हा विचार करत असताना की आपण हे कसं अंमलात आणायचं, तोपर्यंत त्यांचं निधन झालं. त्याच्यामुळे हे ते करू शकले नाही. तर आता इकडे त्यांनी सांगितलं की जो ब्राह्मण असतो, या ब्राह्मणांमध्ये 9 गुण असतात आणि हे जर 9 गुण असतील तरच आपण म्हणू शकतो की हा माणूस ब्राह्मण आहे. ते 9 गुण कोणते? शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार हे जे गुण आहेत या गुणानुसार ठरतं की हा माणूस ब्राह्मण आहे की नाही. बरं, हे 9च्या 9 गुण हवे असं नाही की माझ्याकडे फक्त यापैकी 8 गुण आहे पण शांती नाहीये, बाकी सगळं माझ्याकडे आहे, असा ब्राह्मण आपण म्हणू शकत नाही की तो ब्राह्मण आहे. 9 पैकी 9 गुण पाहिजे. आता आपण जो क्षत्रिय आहे त्याचे गुण कोणते आहेत ते बघूया. शौर्यं तेजो धृतिर्दाक्ष्यं युद्धे चाप्यपलायनं दानम् ईश्वर भावश्च क्षात्रं कर्म स्वभावजम्. हरे कृष्ण. श्लोक नंबर 43. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणांनुसार क्षत्रिय कर्म करतात. हरे कृष्ण. म्हणजे या क्षत्रियांमध्ये 7 गुण आहेत. तुम्ही हे मोजा. शौर्य, तेज हे सगळे मिळून 7 गुण आहेत. हे 7च्या 7 गुण असतील तर आपण असं म्हणतो की हा क्षत्रिय. मग आताच्या युगामध्ये क्षत्रिय म्हणजे कोण असतात? म्हणजे जे डिफेन्स मध्ये असतात, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स किंवा पोलीस मध्ये असतात, किंवा ते जे पॉलिटिशियन्स असतात, मिनिस्टर्स असतात, राज्यकारभार बघतात, ही लोक क्षत्रिय आहेत. तर त्या क्षत्रियांमध्ये हे सर्व गुण असतील तर आपण म्हणू शकू की हे क्षत्रिय आहे. आता पुढे कृष्ण आपल्याला सांगणार आहे की जो वैश्य असतो त्याच्यात कोणते गुण असतात आणि जो शूद्र आहे त्याच्यामध्ये कोणते गुण आहेत. आता ऐकूया. कृषी, गौरक्ष, वाणिज्यम, वैश्य कर्म स्वभावजम, परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजम. हरे कृष्ण. श्लोक नंबर 44. कृषी, गोरक्षा, व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण. आता वैश्य काय करतो त्यांनी सांगितलं. बँकिंग किंवा बिझनेस या 2 गोष्टी करतो. मग तो बिझनेस कुठला असेल, कुठलाही तो व्यापारी असेल. इकडे त्यांनी दिलंय जो कृषी करतो म्हणजे फार्मिंग, ऍग्रिकल्चर जो करतो हे वैश्याचं कर्म आहे. किंवा वाणिज्य म्हणजे बँकिंग. तर अशा तऱ्हेने वैश्य जो आहे तो बिझनेस किंवा बँकिंग हे करतो. आणि शूद्र काय करतो? हे जे इतर 3 आहेत म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांच्या घरी तो नोकर म्हणून काम करतो. हा शूद्राचा स्वभाव आहे किंवा हाच एक गुण त्याच्यामध्ये की तो दुसऱ्यांची सेवा करू शकतो. आता वेदव्यासांनी लिहून ठेवलंय श्रीमद भागवतम मध्ये की या कलियुगामध्ये कोणीही
ब्राह्मण नाही, क्षत्रिय पण नाही आणि वैश्याचे सुद्धा गुण कोणाही मध्ये नाही. आपण सर्वजण शूद्र आहोत. कलो शूद्र संभवा. बघा, आपण जेव्हा शास्त्र वाचतो तेव्हा आपले डोळे खाडकन उघडतात आणि आपल्याला लक्षात येतं की हो, खरंच म्हणजे आपण सर्वच शूद्र आहोत. मग आपल्यामध्ये हे गुण नसतात, कुठलेही गुण नसतात. इकडे तर मी म्हणते 9च्या 9 गुण हे असायला पाहिजेत, पण मी तुम्हाला विचारते, एक तरी गुण आपल्यामध्ये 100% आहे का? तर अशा तऱ्हेने आपल्याला समजतं की गुणाप्रमाणे जो वर्ण आहे तो ठरतो. आता एकदा श्रील प्रभुपाद जर्मनीमध्ये होते आणि तिकडे त्यांचे जे भक्त होते त्यापैकी एक भक्त होता, एकदम धिप्पाड उंच असा होता आणि त्यांनी प्रभुपादांना सांगितलं ना, ते सगळे भक्त म्हणायचे आम्ही कुठली सेवा करू, आम्हाला सांगा म्हणून. तर त्याच्याकडे धिप्पाड उंच असं बघून प्रभुपाद म्हणाले, तू एक काम कर, तू रात्रीची ड्युटी कर. आपलं मंदिर आहे ना तिकडे गेटच्या इकडे तू थांब आणि कोणी काही आलं रात्री किंवा असं काही चोर आला तर तू ते हँडल कर. तर तो असा वॉच ठेवायचा रात्री आणि एके दिवशी खरंच चोर आला आणि या माणसाने त्याला एवढं चोपून काढलं, म्हणजे खरोखर तो माणूस क्षत्रिय होता. आणि म्हणजे त्याप्रमाणे आपल्या गुणा अनुसार आपण कर्म आपलं केलं पाहिजे, हे इकडे सांगायचा उद्देश आहे. हरे कृष्णा. हा, आल्या नाहीत ना अजून कुमुद माताजी? नाही, व्हिडिओ माताजी मी आली मला एकदमच काम येऊन केलेलं म्हणून मी गेले नाही. हा, ओके. यत् प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वम् इदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्यं सिद्धिं विन्दति मानवः. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्णा. बघा, आता इकडे कृष्णाने काय सांगितलं आपल्याला, तुमच्या गुणानुसार तुम्ही कर्म करा आणि तुम्हाला काही तुमचा वर्ण जे आहे ते बदलावं लागत नाही. मी सर्वांना अवेलेबल आहे. माझी प्राप्ती ब्राह्मणाला होते, शूद्राला पण होते, क्षत्रियालाही होते आणि वैश्यालाही होते. तुम्हाला तुमचा जो वर्ण आहे तो बदलायची आवश्यकता नाहीये. तुम्हाला एक गुण दिलेला आहे प्रकृतीने, त्या गुणामध्ये तुम्ही स्थित राहा आणि तुम्ही तुमचं काम करा आणि कसंही मते असू दे. आता एखादा क्षत्रिय म्हणेल की मी जे कर्म करतो त्या कर्मामध्ये मला अनेक लोकांना मारावं लागतं. शत्रू सेनेमधल्या कितीतरी शत्रूंचा मी वध करतो. तर बघा मी हे जे काम करतो ना त्यामध्ये किती पाप आहे. मग आता मला कृष्ण प्राप्ती कशी होणार? मग आता मी हे सोडतो आणि मी ब्राह्मण होतो. तर कृष्णाने तिकडे सांगितलंय असं तुम्ही करू नका. असं दुसऱ्याचा जो धर्म आहे तो स्वीकारू नका. जरी तुमच्या वर्णामध्ये जरी काही तुम्हाला असं दिसेल की नाही हा माझा धर्म नाहीये, मी हा जो वर्ण आहे हा 100% यांनी मी कृष्ण प्राप्ती करू शकणार नाही, कारण त्या वर्णामध्ये सुद्धा दोष आहेत. पण इकडे कृष्णाने सांगितलंय की तुम्ही असं करू नका. तुम्ही तुमचा वर्ण जो आहे त्या वर्णात राहूनच तुम्हाला माझी प्राप्ती होऊ शकेल. आता इकडे या उदाहरणावरून मी तुम्हाला सांगणार आहे का ते. हरे कृष्ण. कुमुद माताजी.
हरे कृष्णा. श्रेया स्वधर्म विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वभाव नियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याची कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. तर आता बघा, एक ब्राह्मण आहे, तो म्हणू शकेल की मला म्हणजे पूर्वीच्या काळी वैदिक काळी हे ब्राह्मण होते, हे एक म्हातारा घोडा वगैरे जो असेल त्याला बळी द्यायचे आणि मंत्र म्हणायचे आणि त्यांना बळी द्यावा लागायचा. आणि मग हा जो घोड्यामधला जो आत्मा आहे त्याला डायरेक्ट मनुष्य योनी प्राप्त व्हायची आणि त्यांना, त्या ब्राह्मणांना ते दिसायचं, त्यांचे मंत्रोच्चार वगैरे शुद्ध होते. तर आता ते जर ब्राह्मण म्हणाले नाही, आम्हाला हे असं काम करावं लागतं, हे चांगलं नाहीये, म्हणून मी हा जो वर्ण आहे हा वर्ण मी सोडतो. कृष्णाने सांगितलं नाही, असं तुम्ही करायचं नाही. किंवा एक वैश्य आहे जो बँकिंग आणि बिझनेस करतो, तो काय म्हणेल, अरे मला बिझनेस करण्यासाठी किती खोटं बोलावं लागतं, मला गिरायकांना सांगावं लागतं की हा जो माल आहे हा 100 रुपयाला मी तुम्हाला विकतोय, मला त्यात काहीही प्रॉफिट नाहीये. हा, जी मला कॉस्ट प्राइस आहे, जितक्या किमतीला मी विकत घेतला त्याच किमतीला मी तुम्हाला विकतो. तर असं म्हटल्यानंतर ते जे कस्टमर्स आहेत ते म्हणतात चालेल, चला आपण घेऊया. आता इकडे तो खोटं बोलतोय, पण तो विचार करतो की आता जर मी खोटं बोललो नाही तर माझा बिझनेस चालणारच नाही, कोणी माझ्याकडे येणारच नाही. मग मी आता, मला एवढं खोटं बोलावं लागतं बिझनेस मध्ये, तर मी आता माझा वर्ण सोडतो. म्हणजे आपल्याला काय लक्षात येतं की प्रत्येक जे कर्म असतं त्याच्यामध्ये काही ना काहीतरी दोष असतात. पण कृष्णाने आपल्याला खबरदारी केली आहे की तुम्ही तुमचा जो वर्ण आहे त्या वर्णामध्येच राहा आणि तुमचा तुम्ही कर्म करा. मग असं कृष्णाने का सांगितलंय, तर हे समजावून सांगायला ही स्लाइड आहे. आता या स्लाइड मध्ये एक इकडे 5-6 प्राणी उभे आहेत आणि एक माणूस आहे. त्या माणसाने सांगितलंय की मी तुमची शर्यत लावणार आहे, कोण या झाडावर पटकन चढेल त्याला मी काहीतरी प्राइज देणार आहे. आता हे जे पेंग्विन आहे हे म्हणेल की मी झाड आयुष्यात बघितलंच नाही, झाड म्हणजे काय. हत्ती म्हणेल मी झाडाला पाय जरी लावला तरी ते झाड खाली येईल, मी कुठला तिकडे चढणार आहे. मासा म्हणेल पाण्याशिवाय तर मी जगूच शकत नाही. आणि सील म्हणेल की मला चढायला येणारच नाही. कुत्रा म्हणेल मी प्रयत्न करेन, पण प्रयत्न करून देखील संध्याकाळपर्यंत त्याला काही झाडाच्या वर चढता नाही येणार. कावळा आणि माकड हे दोघं पटकन झाडाच्या वर जाऊ शकतील. आता हे असं काय आहे, त्यांना प्रकृतीने गुण दिले, त्या गुणाद्वारे ते पटकन झाडावर चढू शकतात. ते गुण या प्राण्यांना दिले नाहीये. जेव्हा नैसर्गिक रित्या आपल्याला गुण दिला जातो, कुठलाही असो, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण, त्या गुणामध्ये जेव्हा आपण आपला व्यवसाय करतो, व्यवसाय निवडतो, तेव्हा अगदी तो आपल्याकडे खूप नॅचरली आपण तो व्यवसाय करू शकतो, इतका नॅचरली करू शकतो आणि त्यातून आपल्याला खूप आनंदही मिळतो आणि आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी वेळ राहतो. जर बघा एखादा, आता आपण असं बघतो ना की एखादा
एखाद्यांचे वडील डॉक्टर आहेत, मग ते त्यांच्या मुलाला काय सांगतात, नाही तू डॉक्टरच हो. कोण सीए आहे, ते काय सांगतात त्यांच्या मुलाला, तू सीए हो. आता त्या मुलाची कपॅसिटी नसेल डॉक्टर व्हायची किंवा सीए व्हायची, त्यांचा गुण ते वेगळ्या गुणामध्ये स्थित असतील. आणि काही जणांना बिझनेस करायला आवडेल किंवा काही जणांना शिकवायला आवडेल, पण असं फोर्स करून जर त्यांना सांगितलं की तुम्ही हेच प्रोफेशन घ्या, आता ते त्या गुणामध्ये नाहीये, मग काय होतं, त्यांना खूप फ्रस्ट्रेशन येतं. फ्रस्ट्रेशन आल्यावर काय होतं, त्यांचं जे पूर्ण जीवन आहे ना, त्या पूर्ण जीवनात ते प्रत्येक क्षेत्रामध्ये दिसून येतं त्यांचं जे फ्रस्ट्रेशन आहे. याच्यामुळे त्यांच्या आध्यात्मिक उन्नतीला काहीच वेळ नाही राहत आणि नैसर्गिक रित्या ते त्या गुणात नसल्यामुळे, आता ज्याप्रमाणे हा कुत्रा हा खूप ट्राय करेल, संध्याकाळपर्यंत झाडावर उडी मारेल, ट्राय करेल, पण तरी तो झाडाच्या वर पोहोचू शकणार नाही आणि शेवटी त्याला फ्रस्ट्रेशन येईल. अगदी त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या गुणाप्रमाणे आपण जेव्हा वर्ण निवडतो, तेव्हा तो जो व्यवसाय असतो नैसर्गिकरित्या आपण तो करू शकतो खूप चांगला, त्यातून आपल्याला आनंदही मिळतो आणि आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी वेळ राहतो. तर वर्णाश्रमाच्या पाठी मागचा उद्देश किंवा गोल काय आहे, प्रत्येकाला त्यांची आध्यात्मिक उन्नती करून घ्यायला हवी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी वेळ हवा. तर तो वेळ आपल्याला कधी मिळेल, जेव्हा आपल्या वर्णाप्रमाणे आपण व्यवसाय करू. पूर्वी गुरुकुलामध्ये जेव्हा मुलं जात होती, तेव्हा ते जे गुरु होते, अगदी लहान असताना ही मुलं मुंज झाल्यानंतर गुरुकुलात जायची आणि मग ते जे गुरु होते ते गुरु बघायचे, मुलाला जवळून बघायचे आणि ते सांगू शकायचे की ते लगेच ओळखायचे हा कुठल्या गुणामध्ये, आणि त्याप्रमाणे ते त्याला सांगायचे की तू आता हे हो, सेनेमध्ये दाखल हो किंवा तू शिकव, तू चांगलं शिकू शकतोयस, म्हणजे तो मुलगा सत्व गुणामध्ये आहे, तर असं ते सांगू शकत होते. आता काय झालंय, एक तर भगवद्गीतेचा अभ्यास शाळेमधल्या शिक्षिकांना सुद्धा असतो नसतो माहित नाही, असला जरी तरी किती मुलं असतात एका वर्गामध्ये, 60-70 मुलं असतात. त्याच्यामुळे प्रत्येकाकडे पर्सनली लक्ष ठेवणं हे कुठल्याही शिक्षिकाला सुद्धा शक्य नाहीये, पण खरं तर हे असं झालं पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 49. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण. बघा, आता सगळे उद्देश चालू झाले आणि इकडे आपल्याला कृष्णाने काय सांगितलंय, जो अकर्मी आहे तो काय करतो, तो कसा असतो, तो आत्मसंयमी असतो, त्याला कुठलीही आसक्ती नसते आणि तो इंद्रिय तृप्तीना तुच्छ मानतो आणि तो काय करतो, संन्यासाद्वारे कर्म बंधनातून मुक्त होऊन परम उच्च अवस्था प्राप्त करतो. म्हणजे हे हा जो अकर्मी आहे हा काय करतोय, फक्त आणि फक्त कृष्ण भक्तीमध्ये तो व्यस्त असतो आणि जेव्हा कृष्ण भक्तीमध्ये व्यस्त असतो तेव्हा त्याचे बाय प्रोडक्ट्स म्हणजे आत्मसंयम, अनासक्ती किंवा इंद्रिय तृप्ती, तुच्छ, हे जे आहे हे बाय प्रोडक्ट्स आहे जेव्हा आपण कृष्ण भक्तीमध्ये व्यस्त होतो तेव्हा. हरे कृष्ण.
हरे कृष्णा. ब्रह्मभूता प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति सम सर्वेषु भूतेषु मद्भक्ति लभते पराम. हरे कृष्णा. हरे कृष्णा. श्लोक नंबर 54. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, जो मिता आहार करतो, आपली काया वाचा आणि मन संयमित करतो, जो सदैव समाधीस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो, ममत्व रहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चितच प्रगत होतो. निश्चितच प्रगत होतो. तर आता इकडे त्यांनी सांगितलं आत्मसाक्षात्कारी माणूस कसा असतो. आता समजा जर आपल्याला कृष्णाच्या प्रेममयी भक्तीमध्ये जायचंय, मग एकदम आपण प्रेममयी भक्ती सेवेमध्ये जाऊ शकत नाही. आपल्याला त्याच्यासाठी एक क्वालिफिकेशन लागतं. ते म्हणजे काय, आता हा इकडे बघा माणूस दाखवलाय, हा भक्त आहे. याला पहिल्यांदा हा कसा आहे, याला सगळ्या जीवांमध्ये, सगळ्या भूतांमध्ये तोच परमात्मा दिसतो. याला म्हणतात ब्रह्मभूत स्थळ. म्हणजे कृष्णाच्या सेवेमध्ये रुजू होण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा या स्तरावर पोचावं लागतं. प्रत्येकाकडे तो परमात्म्याच्या की हा परमात्माच आहे, त्यांनी कपडे वेगळे घातलेले या भावनेने बघतो. असं असल्यामुळे तो सर्वांकडे मित्रत्व ठेवतो, सर्वांचा आदर करतो आणि मग याच्या पुढची स्टेज जी आहे ती म्हणजे कृष्णाच्या प्रेममय भक्तीमध्ये आपण प्रवेश करतो. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे रस आहेत, वात्सल्य रस, साख्य रस, दास्य रस, माधुर्य रस. पण पहिल्यांदा आपल्याला हे बेसिक क्वालिफिकेशन आहे की आपल्याला ब्रह्मभूत स्तरापर्यंत पोहोचावं लागतं. हरे कृष्णा. भक्त्या मामभिजानाति यावन्यश्चास्मि तत्त्वतः ततो मां तत्त्वतो ज्ञात्वा विशते तद् अनन्तरम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने परिपूर्ण युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. म्हणजे हे मध्ये जे 6 अध्याय आहेत 7 ते 12 भक्ती योग, त्याच्यामधला हा संदेश आहे किंवा भक्ती योग केल्याने आपल्याला काय मिळतं, कृष्ण प्राप्ती होण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं. तर एका श्लोकामध्ये सांगितलंय की भक्तीद्वारेच आपल्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकते, भक्तीद्वारेच आपण भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मद अव्यवपाश्रयः मत्प्रसादाद् वाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. म्हणजे आता कृष्ण आपल्याला सांगतो की त्याचे शुद्ध भक्त आहेत ते सर्व प्रकारची कर्मे करतात. म्हणजे काय, हे जे शुद्ध भक्त असतात ते सगळं कृष्णाच्या कनेक्शन मध्ये बघतात. ते असं बघतात की माझं शरीर,
माझं मन, माझी बुद्धी जी आहे ही कृष्णाची शक्ती आहे. माझं जे काय माझ्याकडे जी काय प्रॉपर्टी आहे, जे काय माझे मटेरियल पोझेशन्स आहेत किंवा जी माझी संपत्ती आहे ही सर्व माझी नसून ही कृष्णाची आहे. आणि ते स्वतःला काय समजतात की मी कृष्णाचा सेवक आहे. आणि ते त्याग कशाचा करतात, त्यांच्या मिथ्या अहंकाराचा ते त्याग करतात. आणि त्यांना माहिती असतं की मी कोण आहे, की मी कृष्णाचा सेवक आहे. आणि कृष्णाच्या कृपेने माझ्या आयुष्यामध्ये ज्या ज्या चांगल्या गोष्टी होतात त्या कृष्णाच्या कृपेने होतात. आणि ज्या ज्या वाईट गोष्टी होतात त्याच्या पाठीमागे सुद्धा कृष्णाची काहीतरी मोठी कृपा आहे. तर अशा तऱ्हेने ते जे काही काम करतात ते पूर्ण कृष्णासाठी करतात. म्हणजे ते जे कर्म करतात ही त्यांची एक तऱ्हेची भक्तीच असते. आणि ते पूर्ण कृष्णावर अवलंबून असतात. तर असे जे शुद्ध भक्त असतात, कृष्ण काय सांगतो, त्यांना माझ्या अविनाशी धामाची प्राप्ती होते. आता श्रील प्रभुपाद असं त्यांच्यावर सुद्धा असा प्रसंग आला होता की त्यांची फार्मास्युटिकल फर्म होती. आणि काय झालं की ते तिकडे नव्हते, ते कुठेतरी ते फर्म त्यांची अल्हाबादला होती आणि ती कुठे लखनौला की कुठे गेले होते. आणि त्याच वेळेला त्यांच्या फर्म मध्ये चोरी झाली आणि पूर्ण साफ केलं दुकान. आणि हे अगोदर श्रील प्रभुपादांची इच्छा होती की मला श्रीमंत व्हायचंय, मला सक्सेसफुल बिझनेस करायचा आहे, असं प्रत्येकाची इच्छा असतेच ना. तर त्याप्रमाणे त्यांची सुद्धा इच्छा होती. आणि ज्या वेळेला सगळं म्हणजे सगळं साफ झालं, काहीही एक पैसाही नव्हता, म्हणजे सगळं साफ झाल्यावर त्यांना थोडस वाईट वाटलं. मग लगेच त्यांना समजलं की ही कृष्णाची माझ्यावर खूप मोठी कृपा झाली. आणि आता ते अध्यात्माकडे इतके जोरात वळले की जेव्हा कृष्ण त्याच्या शुद्ध भक्तांवर कृपा करतो तेव्हा भौतिक जे जे काय आहे तो सगळं काढून घेतो त्यांच्याकडून. ही सुद्धा एक तऱ्हेची कृपा असते. तर कृष्ण काय करतो की असे जे त्याचे शुद्ध भक्त असतात त्यांना त्याच्या आश्रयाखाली तर असतातच, आणि कितीही संकट आली तरी तो त्यांचं रक्षण करतो. आणि शेवटी मात्र ते गोलोक वृंदावन कृष्णधामात जातात. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ओके. मच्चेत्त सर्व दुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वम् अहंकारात् न श्रोष्यसि विनक्ष्यसि. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू अशा भावनेमध्ये कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण. आता कृष्ण आपल्याला चॉईस देतोय आणि परिणामी काय होईल ते सांगतोय बरं का. की समजा जर तू कृष्ण भावित झालास तर मी तुझं रक्षण करणार आहे. आता इकडे बघा, कृष्णाने सांगितलंय तू माझा शुद्ध भक्त झालास, कृष्ण भावित जीवन जगलास तर असं नाहीये की तुझ्यावर संकट येणार नाहीत. संकटे येणार, कारण हा जो भवसागर आहे ज्याप्रमाणे सागरामध्ये लाटा उसळणारच त्याचप्रमाणे या सुद्धा भवसागरामध्ये संकटे येणारच. पण कृष्ण काय म्हणतो, माझ्या कृपेने तू ही संकटे पार करशील. आणि जर मात्र मिथ्या अहंकाराने तू जर राहिलास तर मग
तुझा विनाश होईल. आता मला कोण सांगेल? मी अनम्यूट करते. मिथ्या अहंकार म्हणजे काय? सांगा. जय श्रीकृष्ण माताजी. जे आपलं नाही त्याला आपलं म्हणणं, याला मिथ्या अहंकार म्हणतात. बरं. आणि कोणाला सांगायचंय मिथ्या अहंकार म्हणजे काय? पल्लवी माताजी सांगा. हरे कृष्ण माताजी. मिथ्या अहंकार म्हणजे आपण स्वतःला शरीर समजतो पण ऍक्च्युली आपण आत्मा आहोत, तर याला मिथ्या अहंकार म्हणतात. बरं. आणि कोणाला सांगायचंय? बरं, मग मला सांगा फक्त अहंकार किंवा खरा अहंकार म्हणजे काय? कोण सांगेल? गर्व. अहम म्हणजे मी आणि कार म्हणजे करणे. मी करणे असं ह्याला म्हणतात अहंकार. बरं. आणि कोणाला काय सांगायचंय? एखाद्या गोष्टीचा आपल्यावर जर एखादी गोष्ट आपल्याला येत असेल आणि ती गोष्ट दुसऱ्याला येत नसेल तर त्या गोष्टीमुळे आपल्याला अहंकार होऊ शकतो. बरं, ठीक आहे. आता मी तुम्हाला सांगते शास्त्र काय सांगतं. मिथ्या अहंकार म्हणजे मी भोगता आहे, मी एन्जॉयर आहे, करता मी आहे, याला मिथ्या अहंकार म्हणतात. आणि नुसता अहंकार जो असतो, जो आपल्याला संतांमध्ये दिसतो, त्याला खरा खरा अहंकार असतो. तो अहंकार म्हणजे काय? मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. हा जो अहंकार आहे की मी कृष्णाचा नित्य सेवक आहे, मी कृष्णाचा आहे, मी कृष्णाचा नित्य सेवक आहे, हा जो अहंकार हे जे आहे याला आपण अहंकार म्हणतो. बघा, आपण असतो ना, आपल्याला अभिमान असतो की मी भारतीय आहे, किंवा आपल्याला अभिमान असतो की मी अमक्या अमक्या कंपनीमध्ये काम करतोय, किंवा असं जे काय असेल ते. तर तेव्हा आपण अटॅच होतो. कुठे अटॅच होतो? एखाद्या देशाला, एखादी कंपनी, एखादी जात असेल आणि अहंकार येतो. पण खरा अहंकार म्हणजे काय? मी कृष्णाचा नित्य सेवक आहे, याला खरा अहंकार म्हणतात. तर आता जो कृष्ण भावना भावित जीवन जगत असतो, हा माणूस कसा असतो? याला काहीही काळजी नसते. आणि जो मूर्ख माणूस असतो तो असा विचार करतो की या माणसाला काळजीच नाहीये, काही काळजी नाहीये. पण आता प्रल्हाद महाराज बघा, हिरण्यकश्यपूनी त्यांना मारायचे अनेक प्रयत्न केले, पण तरीही भक्त प्रल्हाद कसे होते? शांत होते. कधीही काळजी नाही की आता मी काय करू, मी घरातून पळून जाऊ का, काहीही काळजी नाही. आणि असे जे भक्त असतात, जे शुद्ध भक्त असतात, कृष्ण काय करतो? कृष्ण नेहमी त्यांचं रक्षण करतो. म्हणून आपण कधीही मिथ्या अहंकाराने वाहून गेलं नाही पाहिजे, किंवा आपण कधीही असं म्हटलं नाही पाहिजे की मी स्वतंत्र आहे, माझ्यावर 3 गुण काम करत नाही. आपल्याला आपली ऍक्च्युअल पोझिशन काय आहे ती माहित पाहिजे, की आपण 3 गुणांनी बद्ध असल्यामुळे आपल्याला फ्रीडम नाहीये, आपल्याला फ्रीडम नाहीये. त्या गुणांखाली आपण तसे वागतो, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि त्या 3 गुणांच्या पलीकडे मात्र जर जायचं असेल तर आपल्याला हरिनाम कीर्तन केलं पाहिजे, जप केला पाहिजे, भक्तीमध्ये व्यस्त राहिलं पाहिजे. मग आपला मिथ्या अहंकारही जातो आणि आपल्याला ज्ञान मिळतं. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ईश्वर सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति,
भ्रामयन् सर्वभूतानां यंत्रारूढानि मायया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनविलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण. म्हणजे या श्लोकावरून आपल्याला काय समजतं की आपण कृष्णावर अवलंबून आहोत. आपण कृष्णाला मानू अगर न मानू, आपली पोझिशन आहे ती ऑलवेज सबऑर्डिनेट आहे. कृष्ण हा परम आहे, आपण नियंत्रित आहोत. तर आपल्याला इकडे या श्लोकावरून समजतं की आता ज्याप्रमाणे जेव्हा आपण गाडी शिकतो, पहिला दिवस आहे, आपण स्टिअरिंग व्हीलच्या पाठी बसलेलो, आपल्या बाजूला ड्रायव्हर बसतो. त्या ड्रायव्हरच्या हातामध्ये सगळे कंट्रोल्स असतात ना, ब्रेक, ऍक्सिलरेटर. आपण व्हील नुसतं असं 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 करतोय, पण सगळे कंट्रोल्स त्या ड्रायव्हरच्या हातात असतात. त्याचप्रमाणे इकडे सुद्धा सगळे कंट्रोल्स आहेत ते कृष्णाच्या हातात असतात आणि तो आपलं भ्रमण जे आहे त्याला डायरेक्शन तो देत असतो. आता आपण एकसारखी आपली शरीर आहे ती बदलत असतो. गेला जन्म आहे आपण पूर्ण विसरतो, काय आपण पाप केलं होतं, पुण्य केलं होतं, सगळं विसरतो. पण आपल्यामध्ये राहणारा जो आत्मा आहे त्याला मात्र आपलं भूतकाळ, आता, वर्तमान आणि उद्या घडणारा भविष्यकाळ हे सर्व त्याला माहित असतं आणि तो नुसता साक्षी असतो. तो आपल्या इच्छेप्रमाणे आपल्याला एक शरीर देतो आणि आपले जे विचार आहेत तो नोंद करत असतो की हिला काय पाहिजे, याला काय पाहिजे, आणि त्याप्रमाणे तो भौतिक प्रकृतीला आदेश करतो आणि भौतिक प्रकृती जणू काय शिंप्यासारखी आपल्याला एक टेलर मेड शरीर प्रदान करते. आता बघा, समजा तुम्ही जर कार रेसिंग वगैरे बघितलं असेल तर त्याच्यामध्ये त्या ज्या गाड्या असतात त्या हाय स्पीड कार्स असतात आणि त्याच्यामध्ये बसल्यावर नॅचरली त्या हाय स्पीड मध्ये जातात आणि नॉर्मल जी आपली रस्त्यावर आपण ज्या गाड्या बघतो त्या कशा, त्यांचे स्पीड नॉर्मल असतात, इतके फास्ट तर ते जाऊच शकत नाही. तर त्या मध्ये जो बसलेला ड्रायव्हर आहे तो एकच आहे. तो कधी रेसिंग कार मध्ये बसतोय आणि कधी साध्या गाडीमध्ये बसतोय. पण रेसिंग कार मध्ये बसल्यावर त्याचा स्पीड वेगळा असणार आहे, त्याला ऍक्सिडेंट व्हायची शक्यता खूप जास्त असणार आहे. तर त्याप्रमाणे आपल्या इच्छेप्रमाणे आपल्याला वेगवेगळी शरीरं मिळतात आणि आपण नेहमी कृष्णावर अवलंबून असतो. तर आता आपण जर कृष्णावर अवलंबून असू, मग आपली ड्युटी काय होते की कृष्णाचं ऐकायचं, कृष्णाला शरण जायचं, ही आपली ड्युटी कृष्णाने पुढच्या श्लोकामध्ये सांगितलेली आहे. हरे कृष्ण. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत, तत्प्रसादात् परां शान्तिं स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा, त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. म्हणजे बघा, पूर्णपणे आपल्याला शरण गेलं पाहिजे. कृष्ण आपल्याला काय सांगतोय, काय काय भगवद्गीतेत लिहिलेलं आहे त्या सर्वाचं पालन केलं पाहिजे, मग आपल्याला सनातन परमधामाची प्राप्ती होते. आता प्रत्येक गोष्ट जे कृष्णाने सांगितले ती सोपी नाहीये ऐकायला, म्हणजे आचरण्यासाठी सोपी नाहीये. आता ज्याप्रमाणे मी तुम्हाला ती गोष्ट सांगितली बिल्वमंगल ठाकूर, तुमच्या लक्षात आहे का सर्वांच्या ती गोष्ट?
सांगा बरं, आहे की नाही लक्षात? हो माताजी. हो हा, माताजी. तर हे जे बिल्वमंगल ठाकूर आहेत हे ती चिंतामणी नावाची वेश्या होती, तिच्याकडे ते जात होते आणि एक दिवस चिंतामणींनी सांगितलं, बापरे, एवढ्या अंधाऱ्या रात्री आणि वादळ पाऊस असताना तुम्ही कसे काय इकडे आलात, आणि हेच जर तुम्ही कृष्णासाठी केलं असतं तर आतापर्यंत तुम्हाला कृष्ण प्राप्ती नक्कीच झाली असती. आणि ते मग पाठी फिरले आणि मग वृंदावनाकडे निघाले आणि जाताना त्यांना एक सुंदर ब्राह्मण स्त्री दिसली आणि तिच्या पाठीपाठी ते गेले आणि मग त्याच्यानंतर ती बाई तिच्या घरी गेली आणि हे गेले आणि त्यांनी त्या बाईला विनंती केली की तुझा आंबाडा आहे त्यातला एक आकडा मला दे. तो आकडा त्यांनी डोळ्यात घालून त्यांचे दोन्ही डोळे फोडले. हे मी तुम्हाला सांगितलं. तर इकडे मी तुम्हाला काय सांगू इच्छिते की हे अशा गोष्टी आपण करायच्या नाही, पण लक्षात ठेवायचंय की फॅन जेव्हा एकदम टॉप स्पीडवर चालतो आणि आपण स्विच बंद करतो तेव्हा तो फॅन जो आहे तो त्याच क्षणी थांबतो का? नाही, हळूहळू हळू फिरतो आणि मग थांबतो. तशा आपल्या सुद्धा काहीतरी जुन्या सवयी असतील की ज्या कृष्ण भाविक जीवन जगण्यासाठी एक बाधा आहे. पण जेव्हा आपण शुद्ध मनाने कृष्णाला प्रार्थना करतो, श्रील प्रभुपादांकडे प्रार्थना करतो की कृष्णा, मी आता तुझ्याकडे यायला निघाले, पण माझी इंद्रिय काही मी संयमित ठेवू शकत नाही. तू मला मदत कर, तू माझं मार्गदर्शन कर. शुद्ध मनाने जेव्हा आपण अशी प्रार्थना करतो तेव्हा कृष्ण आपल्याला मदत करतो आणि अशा तऱ्हेने हळूहळू आपण शरणागतीच्या स्तरावर पोहोचू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इति ते ज्ञानवाक्यातं भूयाद्यूयतरं मया विमृशेतदशेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे मी तुला अत्यधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. हरे कृष्ण. बघा, कृष्ण कोण आहे? सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ गॉड हेड. कोण आहे? सर्व लोक महेश्वरम आहे. पण तो अर्जुनाला काय सांगतोय? किती वेळ तो बोलला? 18 अध्याय बोलला, त्याला पूर्ण ज्ञान दिलं, प्रत्येक प्रश्न त्याचा ऐकून घेतला, त्या प्रश्नावर उत्तर दिलं आणि त्यांनी आता शेवटी कृष्ण काय सांगतोय अर्जुनाला? यथा इच्छिते तथा कुरु. म्हणजे जशी तुझी इच्छा असेल त्याप्रमाणे तू कर. म्हणजे याच्यावरून आपल्याला काय समजतं? कितीही आपलं जवळचं नातं असेल कोणाचं, आपण कधीही कोणाला फोर्स करू नये. आपण ज्ञान द्यावं, पण नंतर सांगावं की तुझी इच्छा आहे त्याप्रमाणे तू कर. आणि आता कुठलाही नातेसंबंध आहे, मी तुम्हाला जरा इंग्लिश मध्ये बोलते कारण मराठीमध्ये मला एक्झॅक्ट शब्द कदाचित सुचणार नाही. तर इन एव्हरी रिलेशनशिप डिपेंड्स ऑन 5 A's: अटेन्शन, अफेक्शन, ऍप्रिसिएशन, ऍक्सेप्टन्स आणि अलाउन्स. हे 5 A's आहेत. यापैकी एक जरी ए नसला तरी ती जी रिलेशनशिप आहे ती जास्त काळ टिकू शकत नाही, किंवा टिकली तर त्यात दोघांनाही फ्रीडम नसतो. आता इकडे बघा, कृष्ण आणि अर्जुन हे दोघही एकमेकांचे जिवलग मित्र आहेत, पण तरी कृष्ण बघा त्याच्या मित्राला स्पेस देतोय की हे बघ, हे ज्ञान मी तुला सांगितलेलं आहे, पण आता तुझी जशी इच्छा, तुझी काय इच्छा आहे त्याप्रमाणे तू कर. म्हणजे कुठेही फोर्स नाही. आणि इकडे कृष्णाने सांगितलंय, मी तुला अत्याधिक
गुह्य ज्ञान सांगितलंय. तर 3 आपल्याला गुह्य ज्ञान सांगितलंय, म्हणजे गुह्य, गुह्यतम आणि गुह्यतम, म्हणजे सिक्रेट, मोर सिक्रेट आणि मोस्ट सिक्रेट, सर्वात गुपित. तर गुह्य ज्ञान म्हणजे काय? मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. गुह्यतम म्हणजे काय? मी कृष्णाचा अंश आहे. आणि गुह्यतमम म्हणजे काय? की मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. आपली पोझिशन सबऑर्डिनेट आहे, हे सदैव लक्षात ठेवायचं. तर आता आपण आता इकडे बघा ना, बरेच जण विचारतात की आम्ही अमक्या अमक्यांना सांगतो की आमचे घरचे कोणी जॉब करत नाही, मीच एकटी करते, सांगायला गेले तर कोणी ऐकत नाही, मग त्यांना कसं पटवायचं? तर एक मी तुम्हाला सांगते की आपण, कृष्ण इकडे सांगतोय अर्जुनाला, यथा इच्छिते तथा कुरु. त्याचप्रमाणे आपण एकतर आपला अधिकार नाहीये सांगायचा. जर तुम्ही 100 माळा केल्या रोज, तर तुमचा अधिकार होऊ शकतो सांगायला की तू आता 1 माळ कर. 100 माळा रोज जर आपण केल्या, जेव्हा आपण 100 माळा रोज करू, तेव्हा आपण पहिल्यांदा 100% कन्व्हिन्स होऊ, 100% आपल्याला खात्री पटेल कृष्णाची, आणि मग आपण दुसऱ्यांना सांगू शकू. आणि ते सुद्धा बघा इकडे पुरुषोत्तम भगवान अर्जुनाला सांगतायत, यथा इच्छिते तथा कुरु. हरे कृष्ण. हरे कृष्णा. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यं ते प्रतिजाने प्रियोसि मे. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सदैव माझी चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण. बघा आता हे कृष्णाने 9वा अध्याय 34व्या श्लोकामध्ये हेच सांगितलं. म्हणजे कृष्ण जेव्हा कुठली गोष्ट रिपीट करतो म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे, हे लक्षात ठेवायचं. मग इकडे कृष्ण आपल्याला बघा किती त्याच्या हृदयातून सांगतोय की सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर, मला नमस्कार कर, आणि निश्चितपणे, म्हणजे मग तुला माझी प्राप्ती होईल असं, असे शब्द नाहीये, निश्चितपणे तुला माझी प्राप्ती होईल. आणि हे मी तुला प्रतिज्ञेने सांगतो. म्हणजे बघा शब्द किती स्ट्रॉंग आहेत, किती स्ट्रॉंगली कृष्ण बोलतोय आपल्याकडे. आणि कृष्ण आपल्याला, म्हणजे कृष्णाला, आपल्याला तर कृष्ण प्राप्ती हवीच आहे, पण तितकीच किंवा त्याहूनही जास्त कृष्णाला आपण हवे आहोत. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्वपापेभ्यः मोक्षयिष्यामि मा शुचः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये. मी तुला सर्व पापापासून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्णा. आता इकडे बघा इतके अध्याय झाले, कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय? तुझं कर्म कर, तुझं विहित कर्म कर, आणि उठ, उभा राहा, युद्ध कर. आणि हे एकसारखं सांगतोय. आता काय इकडे कृष्ण सांगतोय? सर्व धर्मांचा त्याग कर, म्हणजे तुझ्या सर्व कर्तव्यांचा त्याग कर आणि तू मला शरण ये. तर हे 2 तऱ्हेने हा श्लोक समजावून सांगायला येतो. एक म्हणजे असा की जो शुद्ध भक्त असतो त्याला त्याचे गुरु हा आदेश करू शकतात, आता तू तुझी सर्व, मी येते. कुमुद माताजी मी येते. बरं चालेल.
हा तर तू सर्व तुझ्या कर्तव्यांचा, आता जो शुद्ध भक्त असतो, तू सर्व कर्तव्यांचा त्याग कर, मी आणि मलाच शरण ये, तुला सर्व पापांपासून मी मुक्त करीन. म्हणजे एखादे जे गुरु आहेत ते आपल्याला ते भक्ताला सांगू शकतात की आता तू तुझी सगळी कर्तव्य बाजूला ठेव आणि आता तू संन्यास घे. एक गुरु आपल्या शिष्याला हा आदेश करू शकतो. आणि दुसऱ्या तऱ्हेने हा श्लोक समजावून सांगायचा म्हणजे की जेव्हा आपण कृष्णाला शरण जातो, मग कृष्ण बघत नाही की आपण किती पापी आहोत. एखादा पापी सुद्धा जरी कृष्णाला शरण गेला तरी कृष्ण त्याला सर्व पापांपासून मुक्त करतो. एखादा पापी सुद्धा कृष्णाकडे जाऊ शकतो, हाही त्याचा अर्थ होतो. हरे कृष्ण. हा हे वाचायचंय का मला? 60. इदं ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न चाशुश्रूषवे वाच्यं न च मां योऽभ्यसूयति. हरे कृष्ण. जो तप करत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्ण काय सांगतो, ज्यांची माझ्यामध्ये श्रद्धा नाहीये त्यांना हे ज्ञान आपण सांगू नये. पण आपल्याला शिल प्रभुपादांनी सांगितलंय की तुम्ही भगवद्गीते चा क्लास घेतला, तुम्ही खूप प्रचार करा, सर्वांना बोलवा. म्हणून आपण ही रिस्क घेतो कारण आपल्या गुरुनी सांगितलेलं आहे. म्हणून शिल प्रभुपादी म्हणाले, मला सुद्धा माझ्या गुरुनी सांगितलं की तू पाश्चात्य देशात जा आणि तू आपल्या भागवत धर्माचा प्रसार कर. म्हणून जे गुरुनी सांगितलंय त्या आज्ञेचं मी पालन केलं आणि तुम्ही सुद्धा तसंच करा. म्हणजे आपण थोडा एक चान्स घेतो की आपल्या गुरुनी सांगितलंय ना, म्हणून आपण हे ज्ञान सर्वांना देतो. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैष्यत्य संशयः. हरे कृष्ण. जो मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळी शंका नाही. हरे कृष्ण. हा कृष्ण पृष्ठाय भूतले. बघा आता कृष्ण पृष्ठाय म्हणजे ज्याला जो माणूस कृष्णाला खूप खूप प्रिय आहे. आपले शिल प्रभुपाद बघा, त्यांनी आपल्यासाठी किती कष्ट घेतले, केवढी पुस्तकं लिहिली, केवढी प्रवचनं दिली, केवढा भागवत धर्माचा प्रसार केला. बघा, जरा विचार करा आणि मला सांगा, हे ऋण तुम्ही फेडू शकता का? जे आपल्याला शिल प्रभुपादांनी आपल्यासाठी केलंय, हे ऋण कधीतरी फेडू शकता का? तुम्हाला अनम्यूट करता येतंय? हो माताजी. हा बोला, फेडू शकता का हे ऋण? नाही माताजी. हा नाही. केवढे त्यांनी आपल्यासाठी कष्ट केले, केवढी पुस्तकं लिहिली आहे, केवढी इस्कॉन मंदिरांची स्थापना केली, किती शिष्य तयार केले. तर तर तुम्ही नुसता विचार करा की श्रील प्रभुपाद हे कृष्णाला किती प्रिय असतील, किती प्रिय असतील. होय माताजी. हा आता हे
न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्य प्रियतरो भुवि. हरे कृष्ण. त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. हरे कृष्ण. म्हणजे बघा कृष्ण सांगतोय की जो त्याचा खरा शुद्ध भक्त आहे तो त्याला किती आवडतो. जे म्हणजे श्रील प्रभुपाद ज्यांनी हे भगवद्गीतेचं ज्ञान सर्वांना दिलेलं आहे, जो भगवद्गीतेचं ज्ञान देतो, तर जसं श्रील प्रभुपाद हे कृष्णाला अत्यंत प्रिय आहे. अत्यंत म्हणजे काय, त्याच्यापेक्षा अधिक कोणीही प्रिय नसेल. हरे कृष्ण. अध्यक्ष्यते च य इमं धर्म्यं संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहमिष्ट स्याम् इति मे मतिः. हरे कृष्ण. मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. याला म्हणतात अज्ञात सुकृती. तुम्ही काय केलंय, 18 दिवस, 18 नाही 19 दिवस रोज 1.5 तास तुम्ही येत आहात. आपण अभ्यास केला प्रत्येक श्लोकाचा, प्रत्येक नाही जितके जमतील तितके, जितके तासाभरात बसतील तितके त्याचं आपण अध्ययन केलंय. आणि तुम्ही काय केलंय हे तुम्हालाच माहित नाहीये. याला म्हणतात अज्ञात सुकृती. तुम्ही या पवित्र संवादाचा अभ्यास केलेला आहे, म्हणजेच तुम्ही बुद्धीने कृष्णाची पूजा केलेली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि जो अच्छा, मनुष्य श्लोक आहे आहे का, मी 1 मिनिट वाचते. 71. श्रद्धावान अनसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्त शुभान् लोकान् प्राप्नुयात् पुण्यकर्मणाम्. हरे कृष्ण. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकाची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण. म्हणजे बघा इकडे परत एकदा कृष्णाने सांगितले द्वेष न करता. श्रद्धा तर हवीच, पण श्रद्धेबरोबर द्वेष नसला पाहिजे, किंवा द्वेष नसला पण श्रद्धाहीन असो आपण जर असू तरी तो उपयोग नाही होणार. श्रद्धा हवी आणि द्वेष नको. हरे कृष्ण. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयाच्युतः स्थितोऽस्मि गतसन्देह करिष्ये वचनं तव. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण. म्हणजे आता अर्जुन म्हणाला की आता मी युद्ध करणार आहे, तुमच्या आज्ञेचं पालन मी करणार आहे. हरे कृष्ण. श्लोक नंबर 74 ते 76. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या 2 महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी होता. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन
यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. म्हणजे बघा, भगवद्गीता जेव्हा आपण परत परत वाचतो, परत परत अभ्यास करतो, तेव्हा आपल्याला नवनवं रस प्राप्त होतात. आणि इकडे आणि आपल्याला हर्ष सुद्धा एकसारखा होतो आणि तोही अगोदर हर्ष झाला असतो त्याच्यापेक्षा थोडा जास्त होतो, कारण भगवद्गीता आणि कृष्ण हे अभिन्न आहे. आणि कृष्ण हा सच्चित आनंद आहे, त्याचा आनंद स्वरूप आहे. पण आनंद कसा आहे, तो अमर्यादित आहे. म्हणून आपण सुद्धा जेव्हा जेव्हा भगवद्गीतेचा सारखा सारखा अभ्यास केला, आपल्याला सारखा सारखा आनंद होतो. तुम्ही कुठलंही भौतिक साहित्य वाचलं, एक चांगलं एकदा वाचाल, दुसऱ्यांदा आणि वाचाल, तिसऱ्यांदा वाचाल, पण 5-10 वेळेला तर वाचणार नाही तुम्ही. पण इकडे असं नाही, तुम्ही 10 वेळेला वाचलं, 100 वेळेला वाचलं, तरी अगोदरपेक्षा तुम्हाला जास्त आनंद मिळेल. हरे कृष्ण. श्लोक नंबर 77. हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. हे संजयनी सांगितलं, मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हे तुम्ही सुद्धा एक्सपिरियन्स करू शकाल. आता मी शेवटचा श्लोक म्हणते. हा शेवटचा श्लोक कोणाला वाचायचा आहे का? मी पहिल्यांदा वाचते. कोणाला वाचायचे असतील तर त्यांनी हात वर करा. पल्लवी माताजीनी अनुवाद वाचल्यावर तुम्हाला कोणाला वाचायचा असेल तर शेवटचा श्लोक वाचू शकता. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर् ध्रुवा नीतिर्मतिर्ममः. हरे कृष्ण. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहे, तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. हे माझे मत आहे. हरे कृष्ण. बरं, तुकाराम प्रभूजी वाचा. श्लोक वाचायचा आहे का? हा, श्लोक वाचा. यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजय भूति नीतिर्मतिर्ममः. बरं, आणि कोण? सुनीता माताजी. अनम्यूट करा माताजी. हरे कृष्ण. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्ममः. वाह, खूप छान वाचलं. आणि कोणाला? मला आणि कोणाचे हात दिसत नाहीयेत. आणि कोणाला नाही वाचायचंय? बरं, श्याम प्रभूजी. जय श्री कृष्ण माताजी. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयोर्भूतिर् ध्रुवा नीतिर्मतिर्मम. खूप छान. आणि कोणाला वाचायचंय का? हा, तुषार प्रभूजींना वाचायचं वाटतं. तुषार वाचा. प्रभूजी. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयोर्भूति ध्रुवा नीतिर्मतिर्मम. बर, म्हणजे इकडे लक्षात ठेवा की कृष्ण जो आहे, जेव्हा एखादा भक्त हा कृष्णाच्या शरण जातो, तिकडे काय असतं? नेहमीच निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती. असं हे संजयने
धृतराष्ट्राला सांगितलंय आणि त्यांनी शब्द वापरला विजय. म्हणजे संजयने सांगितलं की पांडव सेना जी आहे, जे पांडुपुत्र आहे ते हे युद्ध जिंकणार आहे. एका वाक्यामध्ये, एका श्लोकामध्ये संजयने सांगितलं की युद्धामध्ये कोणाचा विजय होणार आहे. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? आता आपला झालेला आहे हा अध्याय. रेकॉर्डिंग मध्ये स्टॉप. हा, एक मिनिट. तर आज आपण काय बघितलं, हा जो 18वा अध्याय, त्यात अर्जुनाचा प्रश्न होता की संन्यास म्हणजे काय आणि त्याग म्हणजे काय. तर कृष्णाने ते सांगितलं आणि कर्मयोगाद्वारे बंधनातून आपण कसे मुक्त होऊ, त्यासाठी कृष्णाने सांगितलं यज्ञ, दान, तप हे केलं पाहिजे. मग कर्माबद्दल कृष्णाने सखोल ज्ञान दिलंय. कर्माचे 5 घटक कोणते, मग 3 गुण सर्व काही नियंत्रित करतात. मग वर्णाश्रमाद्वारे आपलं शुद्धीकरण. मग जर आपल्याला कृष्णाच्या भक्तीमध्ये, प्रेममय भक्तीमध्ये प्रवेश करायचा असेल तर त्यासाठी जे क्वालिफिकेशन आहे ते काय आहे, ती पात्रता काय आहे की आपण ब्रह्मभूत स्तरावर, सर्व भूतांमध्ये आपल्याला तोच परमात्मा दिसला पाहिजे. ब्रह्मभूत स्तरावर आपण पोचायला हवं. आणि मग कृष्णाने सांगितलंय की माझी प्राप्ती फक्त शुद्ध भक्तीने होते. आणि हा पूर्ण संवाद ऐकल्यावर संजयचा निष्कर्ष होता यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर. तिकडे तिकडे असामान्य सामर्थ्य, ऐश्वर्य आणि विजय आणि नीती असणारे. तर हा निष्कर्ष आहे, हा संजयने सांगितला. आता तुमचे काही प्रश्न असतील